तोंडाला मास्क न बांधणे, सोशल डिस्टन्सिंग न पाळणे, रस्त्यावर थुंकणे अशी कारवाई करण्यासाठी गेलेल्या पालिकेच्या अधिकाऱ्याला एका आडतेदाराने शेकडो नागरिकांसमोर दमबाजी करत शिवीगाळ केल्याची घटना घडल्याने पालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. एकीकडे पोलीस, महसूल, नगरपालिका प्रशासन अहोरात्र कोरोना व्हायरसचा मुकाबला करण्यासाठी सर्वसामान्य जनतेची काळजी घेण्याचा प्रयत्न करत असताना कारवाई करण्यासाठी गेलेल्या पालिकेच्या एका अधिकाऱ्यास भर रस्त्यावर एका आडतेदाराने दमबाजी करत शिव्याची लाखोटी वाहिल्याची ही धक्कादायक घटना राहुरी शहरात घडली आहे. शिव्यांची लाखोटी वाहत असताना एका विद्यमान नगरसेवकास देखील ते घटनेच्या ठिकाणी नसताना या आडतेदाराने शिव्या घातल्याची चित्रीकरणात रेकॉर्ड झाली आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या काळात आपले कर्तव्य बजावताना संबंधित आडत्याने पालिका कर्मचाऱ्याला दमबाजी केल्याने एक प्रकारे सरकारी कामात अडथळा निर्माण केला आहे. त्यामुळे आता पालिकेकडून संबंधितावर कायदेशीर कारवाई केली जाते का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेले वेळोवेळीचे आदेश त्याचप्रमाणे इन्सिडेंट कमांडंट राऊरी यांच्याकडून आपल्याला मिळाले निर्देश त्याप्रमाणे भाजीपाला विक्री किराणा दुकान यासाठीच्या वेळा निश्चित केल्या आहेत. त्या दरम्यानच्या कालावधीत भाजीपाला विक्रीसाठी नगर परिषदेमार्फत जे स्थायी भाजीपाला विक्रेते आहेत त्यांना आपण प्रत्येक प्रभागात 3 ते 4 तिथल्या मागणीनुसार आपण पासेस दिलेले आहेत आणि फिरते विक्रेते यांच्यासाठीचे जे पासेस आहेत त्याची आवश्यकता नसल्याबाबत इन्सिडेंट कमांडंट यांनी कळवले. त्यानुसार त्यांना फिरत्या स्वरूपात भाजीपाला हा शहरामध्ये विक्री करता येईल आणि हा जो कालावधी किंवा हा वेळ आहे जो निश्चित करून दिला आहे त्या दरम्यानच त्यांनी भाजीपाला विक्री करावा असं एक नियोजन आणि त्याबाबतीतले निर्देश आहे. तसंच बऱ्याचशा वेळेस नगर भाजीपाला खरेदीसाठी व विक्रीसाठी गर्दी स्वरूप सकाळीच्या वेळेस शहरामध्ये आढळून येते. त्यावेळेस पोलीस प्रशासनामार्फत, नगरपालिकेमार्फत, महसूल विभागामार्फत ती गर्दी हटवण्यासाठीच्या उपाययोजना केल्या जातात. दरम्यानच्या कालावधीत काही स्वरूपात नागरिकांशी, फळ भाजीपाला विक्रेत्यांशी कधीकधी या स्वरूपात असे वादही उद्भवत असतात. त्यावेळेस प्रशासनाकडून त्यांच्यावर कठोरप्रमाणे कारवाई करण्याबाबत, तसेच दंडात्मक कारवाई करण्याबाबत असे निर्देश होऊन त्यांच्याकडून आपण दंड वगैरे वसूल केला जातो आणि वेळोवेळी प्रशासनाला सहकार्य करण्याबाबत आपल्याकडून त्यांना विनंती केली जाते. यामध्ये सोशल डिस्टन्सिंग पाळणं, चेहऱ्यावर मास्क वापरणे इत्यादी बाबीबाबत आपण त्यांना वेळोवेळी सूचना देत असतो आणि त्याबाबत त्यांना सांगते असतो. आपण आतापर्यंत जे आहे ते 22 ते 25 लोकांवर नगरपालिकेमार्फत दंडात्मक कारवाई झालेली आहे आणि यापुढे सुद्धा जे मास्क वापरणार नाहीत, सार्वजनिक ठिकाणी थुंकणार आहेत, सोशल डिस्टन्सिंगचे पालन करणार नाहीत अशा नागरिकावर, विक्रेत्यावर सुद्धा आपण कारवाई आपण हे केली आहे, प्रस्तावित केली आहे आणि ही कारवाई नगरपालिकेमार्फत नोडल ऑफिसरची नियुक्ती होऊन आणि पथकांच्या निर्मितीद्वारे केली जाते. प्रतिनिधी अनिल कोळसे, माय न्यूज, राहुरी.